झालं की नाही. कोल्हापूरला आलोत आणि मिसळ नाही खाल्ली असं होईल का? 100 पैकी 102. अयो. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना सुप्रभात. आणि तुम्ही म्हणाल की आज पण मॉर्निंग रुटीन आहे का, तर नाही. आजचा ब्लॉग काही वेगळ्या कारणाने लवकर शूट करते. हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवर आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. बघा, आज एवढा लवकर हा ब्लॉग सुरू करण्याचं कारण म्हणजे गावाकडून कोणतरी येतंय आणि कोण येतंय काय हे सगळं पाहण्यासाठी ब्लॉग पुढे पहा. मी तर सुपर एक्सायटेड आहे. ॲक्च्युली आम्ही झोपलोच रात्री खूप लेट, कारण की म्हणजे आता ते कुठपर्यंत आलेत काय फॉलोअप घेत आणि सगळी आवरावर पण करायची होती, कारण कुणी घरी येणार असेल तर आपण थोडं जास्त घर व्यवस्थित आटोपतो, असं माझं मत आहे. कारण आपण सगळ्यांचंच असतं तसं की नाही, सगळं छान व्यवस्थित असावं. असं एरवी पण आपण स्वच्छच ठेवतो, पण तरीही आणखी जास्त छान असावं असा प्रत्येकीचा आग्रह असतो. तर पाहत राहा ब्लॉग. मी माझं जे काही रुटीन आहे ते पटकन करून घेते सकाळचं, जेणेकरून ते येतच असतील, थोड्या वेळात येतीलच, तर आल्यानंतर हा ब्लॉग मी पुढे कंटिन्यू करेन. व्हेरी गुड मॉर्निंग पिल्लू. या या. तुम्ही कोणती ब्युटी पाळाले ते लवकर भेटलो. भारी वाटायला त्यावेळेस लवकर मिळालं. बसा की. अनुषा पोटी पाणी पिला आता लेक्चर सुरू. अनुषा पोटी कधी पण पाणी प्यायचं आपल्याला नसेल तर राहू दे, पण ब्रश करण्याआधी कधी 1 ग्लास पाणी प्यायचं. आयुष पिते. हा, ते चांगलं असतं. ते आपली जी सलाइवा असते ना, लाळ, ती इतकी गुणकारी असते, ते सगळे डायजेशनचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होते. बघा, माहेरून पुण्याला किती खुश होती बघा. ऑलरेडी तिची पिक्चर होते त्यामुळे तिला माहिती आहे पिल्लू चिक्कू. माझी वाशी किती घाट पडलंय ग बाई. अगं तरी थंडी नाही आज, माहितीये का. त्याच्याच कपडे आहेत, त्या गाडीमध्ये पण कशाची गरज पडली आणि वाटायची की असं काय. लय भारी वाटायला किती बरं झालं की नाही. लवकर भेटला. काय 19 मिनिट झाले. मी सर्च करतच होते पण ती पडतच नव्हता. एक्साइटमेंट. कोण आलंय, कोण आलंय. सगळं त्यांचंच आहे. आत्ता सकाळचे आय थिंक 5:30 मे बी वाजले असतील, आणि एवढ्या सकाळी सकाळी कुणाच्याही चेहऱ्यावर तुम्हाला झोप दिसत नसेल. सगळे मस्त गप्पा मारत बसले. आणि खूपदा विचारलं जातं, कारण की मध्यंतरी मी एक ब्लॉग शेअर केला होता ज्याच्यामध्ये मई होती, वहिनी होत्या, आणि वहिनींना आपण मेहंदी अप्लाय केलेला तो व्हिडिओ होता. आणि खूप साऱ्या जणींचं होतं की वर्षा तुझी बहीण आहे का, तर मी असं म्हणेन की नातं जर पाहिलं तर माझ्या मामाची मुलगी आहे, पण रिलेशन जर पाहिलं आमच्यातलं जी बॉन्डिंग आहे तर ती बहिणीपेक्षा पण थोडीशी जास्तीचीच आहे. कारण लहानाची मोठी आम्ही सोबत झालं, म्हणजे मी माझ्या वडिलांच्या घरी कमी आणि मामांच्यात जास्त वाढलेली आहे. जसं की अक्काशी जी बॉन्डिंग आहे, किंवा अण्णा म्हणजे माझे मामा. तर एक व्लॉग आहे जो व्हायरल गेलेला, मी गेल्यानंतर अण्णा रडत होते बघा, तर त्यांची मुलगी आहे. त्यामुळे तुम्ही समजू शकता की आमच्यातली बॉन्डिंग काय असू शकते. मी एवढी असेल त्यावेळी मई मे बी 10वीला काहीतरी होतीस ना माहिती. हा, तर असं एज गॅप आहे, पण बऱ्यापैकी म्हणजे जिथं चुकतंय, काय होतंय, किंवा काय आपली एखादी रेसिपी किंवा कुठल्याही गोष्टीचं सजेशन वगैरे ती मला बहिणीसारखंच देते. त्यामुळं मी तर म्हणते की नातं कुठलं लागतं यापेक्षा आपण ती नाती कशी जपतो हे जास्त महत्वाचं असतं. आणि माझ्यापेक्षा हे सगळेजण, मोस्ट ऑफ द तिचे मिस्टर आमच्या ह्यांचे खूप फॅन आहेत. कारण की ते त्यांची जी मेंटॅलिटी आहे ना, ती अक्कामुळे एवढी जास्त की नाही, पाहुणा म्हणजे जगात भारी अशी झालेली आहे. तर चला, काय म्हणायचं, लय भारी सगळेजण असले की म्हणजे मस्त वाटतंय ना. आता एकटं आम्हाला खरंच राहू वाटत, माणसात राहू वाटत. पण कसं हे कोल्हापूरला लांब पडते ना.
त्याच्यामुळे शक्यतो आवड जाते यायला. तर इच्छा खूप सगळ्यांची असते, पण कसं वेळ काढून आपलं हे सगळं हे करून कुणासाठी तरी आपण जेव्हा वेळ काढतो त्याविषयीची जी आत्मीयता असते ती वेगळीच असते. तर चला आता आम्ही छानपैकी गप्पा मारतो आणि पुढं जे काही असेल व्लॉगमध्ये दिवसभरात तर ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करेन. सो स्टे ट्यून. आणि आता थोडंसं बोलतो, मग नंतर चहा ब्रेकफास्ट काय जे असेल ते. सो चला थोड्या वेळाने भेटते. कशावर लागली? कोंबड्यावर लागली कशी रे तुमची? चिकन. हा चला. श्री श्री कोल्हापूरचा म्हणलाय ना तू. हा दोघं विनर दोघाला 1-1 किलो चिकन माझ्याकडून. चला तिकडे शर्यत लागली ग कुस्ती. 1 किलो चिकन. चहा बनवते मी इकडे, दूध सकाळची घाई चालली आमची आणि आलं की लागली लगेच. तू चहा आणि नंतर ब्रेड आणली खा. अगं दिदू आता आज आमचं घर ना असं भरल्यासारखं वाटतं. नंतर का आणि तिघ किती 4 रूम 3 जण कोण कुठं थांबायचं काय नुसतं खुल्लं दिसतंय घर. एक तर स्टोर रूम करून टाकली काय. कसं आहे माहिती का, इतकं सवय आहे ह्या सगळ्या कामाची याची त्याची, तिला आवडल्या सगळं वाटेल थांबायला बसायला. आता अगोदर कणिक मळून घेते कारण आंघोळ वगैरे होईपर्यंत छान मुरणार आणि सगळं म्हणजे ब्रेकफास्टचं आवरेपर्यंत मस्त मुरल्या. डिरेक्टली चपाती भाजी काढली वाटेवर करणार ते खाली अंतरू पाणी. मला सांगितलं की मला हे आणलंय म्हणून. बायकोची आवड किती जोपासत. जा स्पून स्पून तिथंच असेल. वर्षा मेड फॉर इच अदर हे दोघं आहेत है ना, लकी जोडी. आज खूप दिवसानंतर मला वाटतं हे टोस्ट पार्टी वगैरे आहे ना. आफ्टर 2-3-5 years आम्ही म्हणजे ते सेटल जमत नाही आणि हे ते असंच असते, पण खूप दिवसानंतर फॅमिली ते वेगळं. कुणी पाहुणे वगैरे घरी आले की आपलं रुटीन थोडंसं इकडे तिकडे होतच असतं आणि हे सगळ्यांसोबतच होतं. तर आंघोळ झाली आता मस्तपैकी देवपूजा करून घेते. तर मस्त अशी आंघोळ झाली आहे फ्रेश टकाटक. आता ज्यांचे राहिले ते सिक्वेन्स वाईज नंबर वाईज चालू. श्रीमंत सरकार बाकी आहेत मी आटोपून घेतलं कारण की स्वयंपाक वगैरे करत होते. कणिक मग अशी मळलेली तुम्ही पाहिलीच असेल. आता मऊ करून घेते आणि स्वयंपाकाला घालते. ओ आले एवढं फास्ट आज सगळं किती पटकन आवडले माहिती का, कारण आम्ही पहाटे 5-5:30 पासून गप्पा मारल्या बरंच वेळ. त्यानंतर झोपलंच नाही त्यामुळे टाइम खूप जास्त मिळाला. आज किती वाजले तू आता 9:30 स्वयंपाक रेडी व्हायला आमचा. आणि मेन म्हणजे ब्रेकफास्ट वगैरे चिल्लर पार्टीचा मस्त झालाय. तिकडे अंडे ब्रेकफास्टला आणि मटकी होती, पण मटकी काय जास्त जणांनी नाही खाल्ली. आता दोघे ते खातील आणि कच्ची काही करून द्यायची. त्यांना कच्ची चांगली असल्यानंतर आपल्याला चपाती. आता जेवण संपत आल्यानंतर यांनी शूट घ्यायला सुरुवात केली. सगळे उठले खाऊन आम्ही दोघीच राहिलोय. माझं वारसा आम्हाला सगळ्यात महाग राहायचं. चाललोय आम्ही कोल्हापूरची स्पेशल अशी मिसळ आहे तिथे आणि त्या अगोदर थोडंसं काम पण आहे तिचं, तर ते पण करतो आणि त्यानंतर मग पुढे जातो है ना माही. तर पाहत राहा. तर इथंच ठेवून चाललंय. हे 2 उंदीर मामा आम्हाला खूप चिडवत होते, खूप जास्त चिडवत होते. रेस लावा मामा, तुम्हाला पण पळायला लावलंय. तर आलोय आम्ही, थोडंसं काम आहे मईचं आणि त्याच्या मिस्टरांचं इथे प्रोजेक्ट ते करतायत, तर त्यासाठीचं थोडं काम आहे ते करतो आणि त्यानंतर मग जातोय आपण मिसळला. श्री हाताला पकड पप्पाच्या.
आता उन्हाळा येतोय आणि उन्हाळ्यामध्ये चालणारा व्यवसाय म्हटलं तर आईस्क्रीमचा. त्या हिशोबाने इथं आईस्क्रीमच्या काही मशीन्स पाहायला आलेलो होतो आम्ही. होतो रे दोघं काय चिडवत होते. इथे बसलेत बघा, सामान ठेवायच्या तिथं बसलेत आणि असे कलत होता. या इथं आईस्क्रीमचे मशीन वगैरे असतात, म्हणजे मिळतात. तर त्या तिथं आलोय आम्ही, कारण तिला करायचं आईस्क्रीमचा व्यवसाय सुरू गावाकडे. सो त्यासाठी चला दाखवते तुम्हाला थोडंसं. कोणमधली आईस्क्रीम, वाटीतली आईस्क्रीम, त्यासोबत ज्या सॉफ्टीज असतात ना डीमार्टच्या बाहेर वगैरे, तशा पद्धतीचे खूप सारे मशीन्स इथं होत्या. कुल्फीची म्हणजे आपली ती 10 वाली कुल्फी. 10, 20, 15 तिकडे ऑटोमध्ये चिकू आणि श्री आणि त्यासोबतच मई आणि मईचे मिस्टर आहेत. तर चला आता पुन्हा हे कॉम्पिटिशन लावणार आमच्यासोबत आहे ना, कॉम्पिटिशन असतंच. आणि मग ते का असं परत असं करतात. तर चला आता झालं आपलं इथलं काम, निघतोय आपण. आम्ही पण रिक्षात बसलोय, श्रीच्या पण बंद असलेल्या रिक्षात बसलोय. आणि हे 2 उंदीर मामा आहेत ना, हे इतकं जास्त पूर्ण रस्त्यात कसं करत होते ग आपल्याला माहिती. आणि बाबा इथं मस्त बसलेत, बाबांना पण पळवलं पोराने. तर चाललंय थोडंसं काम बाकी आहे, ते झाल्यानंतर मग कंटिन्यू करूया. बघा चिकू कसा आगाऊपणा करायला. आणि हा श्री. आलोय आम्ही इथं, पाहू शकताय लक्ष्मी मिसळ या ठिकाणी. कोल्हापूरला आलोत आणि मिसळ नाही खाल्ली असं होईल का, त्यासाठी आलोय. पाहू शकताय रश तर भरपूर आहे. बघूया आपल्याला टेबल मिळतं. तुम्ही सोलकढी पिली नाही? सोलकढी. तर आज बघूया कोल्हापूरची मिसळ यांना आवडते का नाही ते, कारण ती स्पेशालिटी आहे. त्यासोबतच सोलकढी सुद्धा हिला नक्की आवडणार, कारण की आंबट खाती मला माहिती त्यामुळे. तर चला आता बघूया कसं काय असणार आहे त्याचा मेनू. आणि स्टेट येऊन, कारण की यांचे जे रिव्ह्यू आहेत ते सुद्धा असायचे तुम्हाला. आणि खरं कोल्हापूरचे इथं दिसत असेल आई अंबाबाई सुद्धा आहे. चिल्ड्रन इकडे आम्ही जो रिक्षा केला ते बाबा पण आहेत सोबत. तर म्हटलं सगळेजण मी फॅमिली होते, त्यांना पण थोडंसं सर्व करूया म्हणून बसलेत बाबा. आणि इकडे पण तुम्हाला दिसत असेल तर इथं असा कर्रीदार कट आलेला आहे. तर बघूया आता कशी टेस्ट आहे काय नाही. कशी आहे टेस्ट, खाते आवडली? हे कट घे की जरा, तिखट माई तुला तिखट हो आवडली का तुला? टेस्टी आहे, चांगली. कशी वाटते? मस्त ना. रिव्ह्यू किती मार्क देणार 100 पैकी? 102. अयो मस्त अशी सोलकढी. तर हे वेगळे पटा थोडंसं बघूया. हे बघा कोल्हापूर स्पेशल मिसळ. ए माहिती ती आवडलं का तुला? कट बघा इथं, कट स्पेशल कट. पाहू शकतो खूप टेस्टी अशी मिसळ आहे. आवरा आवरा, वेटिंग आहे. हे बघा गर्दी. चला चला झाल्यासारखं वाटेल आहे ना. मग कसं फील व्हायलंय पोटात आता ना, फक्त एक बेड मिळावा मस्त लांबून एवढं. कसं वाटलं मग? तू आणि इकडून श्री धरून नेलेत ते व्यवस्थितपणे, आणि बाबा पुढे थांबलेत. त्या तिथं रिक्षा दिसत असेल. अगं तिथं किती गर्दी होती. हा आपला होता श्री. होय पाणी बिनीन सगळं काय शोध महाराज द्यायचं किल्ल्यावर. दारोगा सैनिक. लुशूबाई लुशू. आलोय आम्ही घरी आता. या नोटवरच आजचा हा ब्लॉग आम्ही इथेच थांबवतो. भेटतो तुम्हाला लवकरच उद्याच्याच नवीन ब्लॉग सोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.